वेलकम टू रश्मीच रसोई। आपण कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो का सर्वांनाच तिकडचं स्पेशल स्ट्रीट फूड असं अप्पे खायचे असतात। त्याच पद्धतीचे अप्पे आज मी तुम्हाला अगदी सिंपल सोप्या पद्धतीने दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। अप्पे बनवण्यासाठी आपण 3 वाटी हे पटणीचे तांदूळ घेतले आहेत, म्हणजे जे भाकरीला वापरतो किंवा इडलीला वापरतो तेच तांदूळ आहेत हे। नंतर 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी जाडे पोहे म्हणजे कांदे पोहे बनवायला पोहे घेतो ना ते, आणि अर्धा चमचा मेथी घेतली आहे। आता पोहे सोडून आपण ही डाळ, तांदूळ आणि मेथी स्वच्छ धुवून पाण्यात 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवणार आहोत। 5 तास झाले आहेत आपण डाळ, तांदूळ आणि मेथी भिजत घातलेली। हे बघा, मेथीचे दाणे देखील कसे छान फुललेत, उडदाची डाळ पण व्यवस्थित भिजली गेली आहे। आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, पण त्याच्या अगोदर ज्या कपनी आपण तांदूळ आणि डाळ मोजलेली त्याच कपनी हे पोहे देखील मोजून घेतले आहेत। हे 10 मिनिटांसाठी ह्या डाळ आणि तांदळासोबतच आपण भिजवून घेणार आहोत। थोडेसे पोहे फुलले गेले का आपण ह्या सर्व वस्तू मिक्सरला लावणार आहोत। 10 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता पोहे पण छान भिजले गेलेत। आता आपण हे मिक्सचर आहे ते मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत। पहिला सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित। हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता आपण हे थोडं थोडं करून मिक्सरला छान बारीक करून घेणार आहोत। आणि हे जे पाणी भिजत घालायला घेतलेलं तेच पाणी आपण यूज करणार आहोत, कारण का तांदूळ धुताना 3 ते 4 वेळा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले। आता मिक्सरला लावून घेते मी हे बघा, मिक्सरला आपण अगदी हे बारीक करून घेतले, एकदम फाईन बॅटर ह्याचं तयार करून घेतलं आहे। आणि कन्सिस्टन्सी पण मी ह्याची तुम्हाला दाखवते। आता हे वाटून घेतलेलं बॅटर आपण अशा मोठ्या पातेल्यात काढून घेणार आहोत। मी स्टीलचंच हे मोठं पातेलं घेतलंय। हे बघा, जसं आपण अप्पे वगैरे बनवण्यासाठी किंवा डोसे बनवण्यासाठी बॅटर करतो ना, तसंच बॅटर हे मी करून घेतलं आहे। आता उरलेले तांदूळ आणि डाळ देखील सेम अशाच पद्धतीने आपण मिक्सरला लावून घेऊया। तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून सर्व हे डाळ आणि तांदूळ पोहे आपले वाटून झाले आहेत आणि त्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघितलीच असेल। आता हे बॅटर आहे ना, व्यवस्थित आपल्याला एक 5 मिनिटांसाठी तरी एकाच डायरेक्शननी असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बॅटर आपलं हलकं होतं आणि अप्पे छान हलके फुलके बनतात। 5 मिनिटं तरी आपण ह्याला व्यवस्थित असं ढवळून घेऊया किंवा मिक्स करून घेऊया। 5 मिनिटं झाली आहेत। आता हे बॅटर मी व्यवस्थित करते आणि ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आपण घालणार आहोत, ज्याच्यामुळे थंडी असो किंवा पावसाळा असो 100% तुमचं पीठ अगदी व्यवस्थित आंबलं जाईल किंवा छानसं वर देखील येईल। सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे हा बघा, मी हा अर्धा कांदा घेतला आहे। हा कांदा आपण ह्याच्या तळाशी घालणार आहोत। खाली त्याला व्यवस्थित आपण असा डिप करून ठेवायचा आहे। आणि आता हे पीठ आपण 8 ते 10 तासांसाठी फर्मेंट करून घेणार आहोत। आणि हे बघा, असं झाकण ठेवून उबदार ठिकाणी किंवा आपलं ओव्हन वगैरे असेल त्याच्यात हे भांडं राहत असेल तर त्याच्यात ठेवलं तरी चालेल, किंवा ओट्याखाली डब्यावर वगैरे ठेवलं किंवा ट्रॉलीमध्ये तरी चालू शकते। आता सकाळीच आपण हे पीठ उघडून बघणार आहोत। 8 ते 10 तास झालेत आपण हे पीठ फर्मेंट करत ठेवलेलं। तुम्ही बघू शकता, हे बघा, कांदा हा जो आपण खाली अगदी तळाशी ठेवलेला तो वरती आलाय आणि हे बघा पीठ पण किती व्यवस्थित फर्मेंट झालंय। आता हे पीठ थोडं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलं का ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत।
नंतर 2 चमचे आपण तेल घालायचं आहे ह्याच्यामध्ये। तेल ह्यासाठी आपण घालतो म्हणजे हे पीठ जरी आपलं शिल्लक राहिलं आपण फ्रीजमध्ये ठेवलं तरी तो आंबल्यासारखा वास येत नाही आणि आप्पे पण छान होतात। आता पीठ व्यवस्थित हलकं होईपर्यंत एक 5 ते 6 मिनिटांसाठी असं मिक्स करून घ्यायचं आहे। पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं। आता हा जो कांदा आपण ठेवलेला चांगलं पीठ फर्मेंट होण्यासाठी हा काढून घेऊया आणि आता हे पीठ बाजूला ठेवते। एका बाजूला आप्याचं पात्र देखील गरम करत ठेवलं। आता चटणी वाटून घेणार आहोत आपण। आप्यांसोबत चटणी बनवण्यासाठी आपण अर्धा वाटी खवलेलं ओलं खोबरं, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा लिंब वापरणार आहोत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 आल्याचा तुकडा, कोथिंबीर घेतली आहे, साखर वापरणार आहोत 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। नंतर याच चटणीला आपण तडका देण्यासाठी चमचाभर तेल, अगदी थोडीशीच अर्धा चमचा उडदाची डाळ, कढीपत्त्याची पानं, 1 चमचा राई आणि 1 लाल सुकी मिरची घेतली आहे। सर्वात आधी हे सर्व इन्ग्रेडियंट्स जे आपण चटणीसाठी घेतलेत ना हे मिक्सीच्या भांड्यात घालून थोडं पाणी घालून चटणी ही वाटून घेणार आहे मी। खोबरं, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण घेतल्यानंतर ह्याच्यातच मी चवीप्रमाणे मीठ, 1 चमचाभर साखर चटणीमध्ये आवर्जून घाला आणि लिंब यूज करते। लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंच घातली तरी चालू शकते। आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया। हे बघा सुंदर हिरवीगार अशी आपली ही चटणी तयार झाली आहे। आता एका बोलमध्ये ही काढून घेते। चटणी तर तयार आहे, त्याला थोडासा तडका दिला का चटणीची टेस्ट खूप छान येते। तेल गरम करून घेतलं, आता राई घालणार आहोत। नंतर अगदी ही थोडीशी उडदाची डाळ आहे, कढीपत्त्याची पानं आणि ही लाल सुकी मिरची आहे। ह्याचे मी 2 भाग करून घेतलेत। फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि ह्या चटणीवर आपण घालूया। सुंदर अशी आप्यांबरोबर आपली ही चटणी तयार झाली। आता लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण ऑलरेडी हे आप्यांचं भांडं गरम करत ठेवलेलं। आता ह्याच्यात आपण थोडं थोडं तेल घालणार आहोत आणि आप्यांना जास्त तेलाची पण गरज नसते म्हणून अगदी थोडंसंच तेल घालायचं आहे म्हणजे हे पात्र छान ग्रीस होईल असं। आणि लक्षात ठेवा आप्पे करताना कधी 5 ते 6 मिनिटांसाठी अगोदरच आप्याचं पात्र व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे। आता ह्याच्यात मी थोडं थोडं करून आप्यांचं हे पीठ घालते। आपण हे पीठ घातलं का गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण ठेवणार आहोत एक 2 ते 3 मिनिटांसाठी। 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा तुम्हाला बघूनच कळेल का आप्पे कसे छान फुलले गेलेत वरती, म्हणजे सोडा वगैरे काहीच आपण ॲड केले नाही आणि हे बघा अगदी अलगद हाताने हे पलटी देखील होत आहेत। आता एक एक करून आपण ह्यांना पलटवून घेणार आहोत। जर तुम्हाला पलटवायचे नसतील आणि तुम्ही डायरेक्टच असेच वापरले तरी चालू शकते, पण मी ही मागची बाजू देखील थोडीशी भाजून घेते ह्या आप्याच्या भांड्यातच। हे बघा एकही आप्पा कुठे म्हणजे चिकटला नाही काय नाही, त्यासाठी हे आप्याचं भांडं व्यवस्थित तापून घ्यायचं आहे। आता एक एक करून सर्व आप्पे हे पलटून घेणार आहोत आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी आपण हे मागची बाजू पण व्यवस्थित भाजून घेऊया। अगदी 1च मिनिट झालं आहे बघा, ही मागची बाजू पण अगदी व्यवस्थित झाली आहे। आता एक एक करून हे आप्पे आपण काढून घेणार आहोत। योग्य प्रमाणात डाळ, तांदूळ, पोहे आणि मेथी यूज केल्यामुळे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपले हे आप्पे तयार झाले आहेत। अशाच पद्धतीने उरलेले आप्पे देखील आपण असेच तयार करून घेणार आहोत।
थोडे थोडे करून सर्व आप्पे आपले हे तयार करून झालेत। हे पण आप्पे मी आता काढून घेते आणि तयार झालेले आप्पे चटणी सोबत आपण सर्विंग प्लेट मध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असे कापसासारखे लुसलुशीत तयार झालेले आप्पे ह्या सर्विंग प्लेट मध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी नरम असे आपले हे आप्पे तयार झाले आहेत। तुम्हाला पण मी बनवलेले अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने हे नाश्त्याचे स्पेशल आप्प्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे आप्पे घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे आप्पे कसे झालेत ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या आप्प्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।